जरी निवडणुकीमध्ये आपण यश मिळवलेलं आहे, अनेक निवडणुकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सर्वांच्याच सहकार्याने काम केलं आहे, परंतु आज या मीटिंग नंतर खरोखर बोलत असताना फार वाईट वाटतं, परंतु मी पक्षाचा राजीनामा देणार. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर आपण आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकलं पाहिजे. फक्त आपण पक्षामध्ये काम करून चालत नाही, तर ज्यावेळी राज्य सरकारच्या माध्यमातून असो किंवा आपले जे कोण पदाधिकारी असतील, वरिष्ठ असतील, त्यांनी दिलेला जो काही निर्णय तो आपल्या ग्राउंड लेवलवर पोहोचवणं आणि आपल्या कार्यकर्त्यांकडून काम करून घेणं हे आपलं काम असतं. काही वेळा आपण त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये असू शकतं, पण आपण जे काम करतो आणि त्या कामाचं ज्यावेळी आपण एवढा जीव तोडून काम केल्यानंतर जर त्याच्यामध्ये संघटनेच्या माध्यमातून जर वेगवेगळ्या पद्धतीनं जर वेगवेगळ्या गोष्टी कानावर येऊ लागल्या, तर आपण कुठेतरी आपला असणारा संपूर्ण वेळ, आपली असणारी ओळख, आमदारांच्या साहेब माध्यमातून असणारा पाठपुरावा याच्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो. त्यामुळे कोणावरही रोष न ठेवता आपण आता आपल्या पक्षाचा राजीनामा देत आहे. यानंतर एक सामान्य कार्यकर्ता म्हणून किंवा शिवसैनिक म्हणून आपण काम करणार, परंतु पक्षाचं कोणतंही पद, मग पक्षाचं असो, शासकीय असो किंवा कोणतंही पद स्वीकारणार नाही, ही माझी ठाम भूमिका आहे. याच्यामध्ये बदल होऊ शकणार नाही. परंतु आपण सर्वांनी शिवसेना पक्षामध्ये जे भविष्यामध्ये निवडणुका जरी संपलेल्या असल्या तरी आपण लोकांसाठी काम करतो, सामाजिक बांधिलकी म्हणून काम करतो, ते आपण सर्वजण करतच राहणार. आणि पक्षाला या ठिकाणी एक स्थान मिळवून देण्याचं सुद्धा, जरी नगरपालिकेमध्ये भाजपचे नगरसेवक जास्त असले, आमचा एक जरी नगरसेवक म्हणून आलेला असला तरी या भागाचे आमदार म्हणून केसरकर साहेब आहेत. डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक निधी सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या बाबतीमध्ये चांगलं काम करावं. यानंतर आपण जिल्हा परिषदेमध्ये येऊन आलेले आमच्या नागावकर मॅडम, पंचायत समितीचे आमचे एक मांजरेकर आज नाही आहेत, बाहेर गेलेत. ते सचिन देसाईंना तब्येत बरी नसल्यामुळे त्या ठिकाणी ते येऊ शकले नाही. त्यांचा सुद्धा आपण सत्कार करू. यानंतर घरामध्ये दुपारी दीपकबाईंचे असते सत्कार सावंतमध्ये होता, परंतु आजचा रद्द झालेला आहे. तो आज उद्या संध्याकाळी होणार आहे. त्यामुळे त्या सुद्धा कार्यक्रमाची आपल्याला वेळ कळवण्यात येईल. त्यामुळे प्रथम आजच्या या 12 तारखेच्या मासिक मीटिंगमध्ये आमच्या जे पदाधिकारी, जे उमेदवार उभे राहिले, निवडून आले, त्यांचंही मनापासून मी स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि जे निवडणुकीमध्ये उभे राहिले, काही थोडक्या मताने पडले, परंतु त्यांनी पक्षाचं त्या ठिकाणी असलेली ठिकाणी पक्षाची त्या भागामध्ये असलेली ताकद अखंडित ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांचंही मी मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो. आज जरी आपण निवडणुकीमध्ये जरी पडलो असतो तरी भविष्यामध्ये आपल्याला लोकांसाठी काम करायचं आहे.
हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये आपण सर्वांनी शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आणि यानंतरचा सत्कारचा कार्यक्रम प्रथम या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य